आज मी एकदम पारंपरिक अशी आणि आरोग्याला फायदेशीर अशी रेसिपी म्हणजे उकड्या तांदळाचे लाडू बनवतीये. उकडलेला तांदूळ हा पचायला खूप हलका असतो आणि पौष्टिक असतो. आणि हे महिनाभर टिकणारे असे उकड्या तांदळाचे पौष्टिक लाडू आहेत. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर हे पौष्टिक असे लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी भरून उकडे तांदूळ घेतलेले आहेत. आणि हे जे तांदूळ आहेत ते मी स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेले आहेत. व्यवस्थित असे सुकले पाहिजेत तांदूळ. आणि जर हे तांदूळ धुवायचे नसतील तर काय करायचं, एक ओलं सुती कापड घ्यायचं आणि त्याच्यावर चोळून घ्यायचे व्यवस्थित असे. आता हे तांदूळ जे आहेत ते व्यवस्थित असे मी भाजून घेणार आहे. हे तांदूळ भाजायला ना एकतर लोखंडी कढई वापरायची किंवा बिडाची कढई किंवा तवा वापरायचा आहे. इथे मी बिडाच्या तव्यावर भाजून घेतेय. आणि खमंग असे भाजून घ्यायचे. व्यवस्थित परतत राहिलं पाहिजे. हे अजिबात करपायला द्यायचे नाहीत तांदूळ. आणि बिडाचा तवा असल्यामुळे ना छान खमंग असे हे भाजले जातात. तर इथे परतून व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. ह्या तांदळाचा जो आहे ना, तो रंग असा चेंज झाला पाहिजे आणि मस्त खमंग असा वास येतो. विशेषतः हे लाडू आहेत ना, वालाच्या तांदळाचे बनवले जातात आणि हातसडीचा तांदूळ घेतला जातो. म्हणजे त्याच्यावरचं जे पूर्ण टरफल जे असतं ना, ते काढून टाकलं जात नाही. थोडंसं असं तांबूस दिसतो बघा. छान असे तांदूळ हे भाजले गेलेले आहेत. तुम्ही दोन्ही तांदूळ बघू शकताय. सुरुवातीला आपले तांदूळ कसे होते आणि आता छान असे खमंग भाजले गेलेले आहेत. तवा आता भरपूर गरम झालेला आहे. त्यामुळे हे तांदूळ आहेत ते असेच ठेवायचे नाहीत. हे एका ताटामध्ये इथे काढून घेतेय. कारण तव्यावर ठेवले तर ते अजून जास्त भाजले जाणार. आता मी इथे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि हे भाजून घेतेय. आणि सुक्कं खोबरं वापरायचं म्हणजे कसं लाडू जास्त दिवस टिकायला मदत होतात. महिनाभर कमीत कमी हे लाडू टिकतात. खोबरं आतमध्ये भाजून घातल्यामुळे लाडवाला खवटपणा येत नाही पटकन. बाजारात जे विकायला लाडू असतात त्याच्यामध्ये जे खोबरं असतं ते असं भाजूनच घातलं जातं. पण जे पारंपरिक पद्धतीमध्ये घरामध्ये जे लाडू बनवले जातात उकड्या तांदळाचे, त्याच्यामध्ये ओलं खोबरं वापरलं जातं आणि ते तांदळाचे लाडू जे आहेत ते जास्त दिवस टिकत नाहीत. 2 ते 3 दिवसात ते संपवावे लागतात. त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे भरून काळे तीळ घेतलेले आहेत. उकड्या तांदळाच्या लाडवामध्ये काळे तीळ घालतात आणि ते खूप छान लागतात. आणि असे भाजून घातले ना, की खमंग असे होतात ते तीळ. आता हे सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत आपले आणि हे उकडे तांदूळ जे आहेत ते पण थंडगार झालेले आहेत. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घेतेय. एकदम बारीक जो लाडू रवा असतो ना, तसं ह्याचं पीठ बनवायचं आहे आपल्याला. पांढरा जो तांदूळ असतो ना, त्याच्यापेक्षा हे जे तांदूळ असतात, उकडे तांदूळ, ह्याची चव खूप छान असते. पचायला पण हलके असतात. आणि ह्या उकड्या तांदळापासून पेज बनवली जाते, जी नाश्त्याला खाल्ली जाते, ती पण खूप पौष्टिक असते. तांदूळ मस्तपैकी बारीक असे करून घेतलेले आहेत. आता मी हे चाळून घेते. म्हणजे एखादा मोठा तांदूळ आतमध्ये असेल ना, तर तो आपल्याला वेगळा काढता येईल. तर इथे मस्तपैकी बारीक रव्यासारखं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे खोबरं जे आहे ते पण असं बारीक मिक्सरमध्ये करून घेतेय. खोबरं छान कुरकुरीत असं झालेलं आहे, त्यामुळे पटकन हे बारीक होतं. जास्त मिक्सर फिरवायचं नाही, नाहीतर त्याचं तेल येऊ शकतं. खोबऱ्याचं थोडं असं तेलकट होणार. आता इथे मी तूप घेतलेलं आहे, तर चांगले 1.5 चमचा इथे तूप घेतलेलं आहे. घट्टसर तूप आहे हे. तुम्हाला जर वितळलेलं हवं असेल तर 3 चमचे तूप घेतलात तरी चालू शकतं. आणि हे गरम करून घ्यायचं आहे. गरम करून मी थंड करून घालणार आहे आतमध्ये. इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पण ह्या प्रमाणामध्ये लाडू छान असे गोड होतात. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असे हे मिक्स करून घेतेय. आपल्याला पुन्हा हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंच आहे, पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे वेलची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. ह्या लाडवामध्ये मीठ घातलं की लाडवाची चव छान वाढते. आता हे जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी फिरवून घेणार आहे. म्हणजे लाडू वळायला जास्त त्रास होणार नाही. पटापट आपले लाडू वळून होणार. तर इथे एकदम सगळं लागणार नाहीये. तर मी 2 बॅचमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे तीळ भाजून ठेवलेले ते सुद्धा मी इथे आता घालून घेतेय. सगळं मिश्रण व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला तूप नको असेल तर ह्यावेळी हे लाडू आपण आता बनवू शकतो. तुपाची सुद्धा गरज पडत नाही लाडू वळायला. पटकन असे वळले जातात कारण आपण मिक्सरमध्ये हे मिश्रण जे आहे लाडवाचं ते फिरवून घेतलेलं आहे. इथे मी हे तूप गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि हे आतमध्ये घालून घेतेय. आणि व्यवस्थित हे असं मिक्स करून घ्यायचं. तूप घातल्यामुळे काय होतं, लाडवाला स्वाद छान येतो आणि लहान मुलं तर छान आवडीने खातात हे लाडू.
एकदा हे लाडू बनवून ठेवले ना, की महिनाभर काहीही होत नाही, चांगले राहतात. आता इथे मी लाडू वळायला घेतेय. पटापट असे हे लाडू वळून होतात. तर इथे मस्तपैकी माझा लाडू बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. हे लाडू जे आहेत ते दिसायला जेवढे सुंदर असतात, त्याचप्रमाणे ते चवीला सुद्धा खूप अप्रतिम असे असतात. पौष्टिक असे आपले उकड्या तांदळाचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत सगळे. आणि हे जे लाडू आहेत ना, हे आकाराने थोडे मोठेच असतात. तर इथे 1 कप जे मी उकडे तांदूळ घेतलेले, त्याच्यामध्ये माझे 11 लाडू बनवून तयार झालेले आहेत. मला मी एक लाडू फोडून दाखवतेय. मस्त खमंग आणि खुसखुशीत असा हा लाडू होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.